चला तर आज बनवूया एकदम भन्नाट चवीची आणि एकदम तर्रीदार अशी झणझणीत मिसळ. तर सगळ्यात पहिल्यांदा इकडे मी एक मोठी कढई गरम केली, त्याच्यामध्ये 2 चमचे तीळ घातलेत आणि हे तीळ आपल्याला चांगले असे भाजून घ्यायचे आहेत. आता हे तीळ आपल्याला तडतड उडेपर्यंत भाजायचे आहेत. तर आता इकडे बघू शकता तीळसुद्धा तडतड उडले आहेत. तर इकडे आता आपल्याला खसखस घालायचे. तर इकडे मी 2 चमचे खसखस घातले आणि तीसुद्धा आपल्याला या तिळासोबत चांगली अशी भाजून घ्यायची आहे. तर आता इकडे बघू शकता आपले तीळ आणि खसखस चांगली भाजून झाली. आता ते आपण काढून घेऊया. त्याच कढईमध्ये आपल्याला आता सुकं खोबरं भाजून घ्यायचं आहे. तर इकडे मी 4 मोठे चमचे खोबरं घेतलं आहे आणि हे खोबरंसुद्धा आपल्याला एकदम सोनेरी असं भाजून घ्यायचं आहे. तर बघू शकता अगदी 2 मिनिटातच आपलं खोबरंसुद्धा चांगलं असं भाजलं गेलं आहे. तर आता हे सुद्धा आपण काढून घेऊया. तर आता त्याच कढईमध्ये मी 2 मोठे चमचे तेल घातलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला 1 मोठ्या साईजचा कांदा आहे तो असं बारीक चिरून घालायचा आहे आणि तोसुद्धा आपल्याला सोनेरी रंगावर येईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता बघू शकता थोड्याच वेळात आपला कांदासुद्धा चांगला असा भाजला गेला आहे. आता हासुद्धा आपण काढून घेऊया. ज्या ताटामध्ये आपण तीळ खसखस आणि जे खोबरं काढून घेतले त्याच्यामध्येच आपल्याला कांदा काढून घ्यायचा आहे आणि हे सगळं व्यवस्थित असं थंडगार झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधून याची पेस्ट करून घ्यायचं आहे. तर पेस्ट करताना जर पाण्याची गरज लागली तर पाणी वापरायचं आणि पाणी घालून आपल्याला याची चांगली अशी पेस्ट तयार करून घ्यायची. तर आता इकडे बघू शकता तुम्ही, मी मिक्सरमधून याची चांगली बारीक अशी पेस्ट तयार करून घेतली. तर आता याच कढईमध्ये मी 4 ते 5 मोठे चमचे तेल गरम करून घेतले. तर आता त्या गरम झालेल्या तेलामध्ये आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा मोहरी घालायचं आहे. मोहरीसुद्धा चांगली अशी तडतडली. त्याच्यानंतरच आता याच्यामध्ये आपल्याला जिरं घालायचं आहे आणि याच्यामध्ये आपल्याला भरपूर असं कढीपत्ता घालायचा आहे. तर इकडे मी कढीपत्ता घेतला आहे ना, त्याचे मी असे कापून घेतला आहे, तो तुकडे करून घेतल्यात. आता इकडे आपल्याला हिंग घालायचं आहे जेणेकरून आपल्याला मिसळ खाल्यानंतर जळजळणार नाही. आणि इकडे बनवून घेतलेलं जे वाटण आहे ते वाटण घालायचं आहे आणि हे आपल्याला तेलामध्ये चांगलं परतून घ्यायचं आहे. आता मिसळ करताना आपल्याला एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला या मिसळ खाऊन आपल्याला छातीमध्ये जळजळणार नाही किंवा आपल्याला त्याचा त्रास होणार नाही, याच्यासाठी आपल्याला हे सगळे मसाले व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत. तर आता हा मसाला भाजल्यानंतर इकडे मी 2 मोठे लाल बुंद असे टोमॅटो ना बारीक चिरून घेतलेत. आता ते याच्यामध्ये घातलेत आणि ते सुद्धा आपल्याला चांगले असे परतवून घ्यायचे आहेत, शिजवून घ्यायचे आहेत. तर आता इकडे मी थोडंसं मीठ घातलं आहे जेणेकरून आपले टोमॅटो चांगले असे शिजले जातील. तर आता आपला टोमॅटो आपण चांगला असा शिजवून घेऊया आणि सगळे मसाले जे पण आपण याच्यामध्ये घालणार आहे ना ते आपल्याला अगदी व्यवस्थित असे भाजून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. तर इकडे मी 2 चमचे आलं लसूण पेस्ट घातले, तीसुद्धा आपल्याला या तेलामध्ये चांगली अशी भाजून घ्यायचे, परतवून घ्यायचे. तर आता इकडे बघू शकता आपल्या सगळ्या मसाल्याला व्यवस्थित असं तेल सुटले. तर याच्यामध्ये आपण पावडर मसाले घालूया. तर इकडे मी 1/2 चमचा हळद घातले, 2 छोटे चमचे काश्मिरी लाल मिरची पावडर असते ती घातली, 1 छोटा चमचा जिरा पावडर आणि 1 छोटा चमचा धणा पावडर. आणि इकडे मी कांदा लसूण मसाला वापरला आहे. तर इकडे मी ते 3 मोठे चमचे कांदा लसूण मसाला वापरला आहे. आता हे सगळे मसाले या तेलामध्ये आपण चांगले असे परतून घेऊया. आता इकडे तुम्ही कांदा लसूण मसाला कमी जास्त करू शकता तुमच्या जेवढं तुम्हाला तिखट हवं असेल त्या हिशोबाने. तर आता इकडे आपल्याला याला चांगलं असं तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचं आहे. तर इकडे मी याच्यावर झाकण ठेवलं आहे आणि झाकून अगदी 2 ते 3 मिनिटासाठी आपल्याला याला चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर आता इकडे बघू शकता तुम्ही आपल्या मसाल्यांना चांगलं असं तेल सुटलं आहे. आता हे आपण एकदा असं परतवून घेऊया. अजून आपल्याला हे मसाले अजून चांगलं तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचे आहेत. तर त्याच्यासाठी इकडे मी गरम पाणी घातलं आहे. आता इकडे मी 1 वाटी गरम पाणी घातलं आहे आणि अजून याला आपण झाकण ठेवून चांगलं परत एकदा तेल सुटेपर्यंत हे परतवून घेणार आहे. तर आता इकडे मी याच्यावर पुन्हा एकदा झाकण ठेवलं आहे आणि हे सगळे आता आपल्याला याला चांगलं असं व्यवस्थित तेल सुटेपर्यंत परतवून घेऊया. तर बघा तुम्ही काय मस्त असं तेल सुटलं आपल्या मसाल्यांना.
तर याच कारणामुळे ना आपल्याला मिसळ खाल्ल्यानंतर छातीमध्ये असं जळजळतं किंवा असे ढेकर वगैरे सारखे येतात, तर ते होऊ नये त्याच्यासाठी हे सगळे मसाले आपल्याला ना चांगले व्यवस्थित असे भाजायचे असतात. तर आता इकडे मी मोड आलेले मटकी घेतले, आता ही मटकीसुद्धा याच्यामध्ये घालायचे या मसाल्यांमध्ये. आता मटकीचं प्रमाणसुद्धा तुम्ही कमी जास्त करू शकता. आता मी जेवढं आम्हाला मटकी लागते त्या अंदाजाने इकडे मटकी घेतले. आता या मसाल्यांमध्ये मटकी घालून ना हे चांगली अशी परतवून घ्यायचे. आता ही सुद्धा आपल्याला या तेलामध्येच चांगली अशी परतवून घ्यायचे. मीठ घातलं आहे, आता चवीनुसार इकडे मीठ घालायचं आहे. आणि इकडे मी अजून चांगला मटकीला असा स्वाद लागण्यासाठी इकडे मी कोथिंबीर घातली. तर हे सगळं या मसाल्यांमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तर आता ही मटकी या मसाल्यांमध्ये चांगली अशी मिक्स झाली. आता याच्यावर आपण पुन्हा एकदा झाकण ठेवूया आणि बारीक गॅसवर 3 ते 4 मिनिटांसाठी आपण हे असंच ठेवून घेऊया. तर आता बघू शकता आपल्या मसाल्यांना मटकीला व्यवस्थित असं चांगलं तेल सुटलं आहे. आता हे चांगलं असं परतून घेऊया. मटकीसुद्धा आपली बऱ्यापैकी आता शिजली गेले. तर आता इकडे आपल्याला जेवढं हवं तेवढं आपल्याला रस्सा करायचा आहे. तर इकडे मी गरम उकळतं पाणी याच्यामध्ये घालते. तर आता तुम्हाला जेवढा पातळ रस्सा किंवा घट्ट रस्सा हवा आहे त्या हिशोबाने तुम्ही इकडे पाणी घालू शकता. तर आता इकडे मी पाणी घातलं आहे आणि हे बघा असं मला थोडंसं जास्त घट्ट वाटतं आहे म्हणून मी अजून याच्यामध्ये पाणी घातलं आहे. आता याच्यावर आपल्याला मीठ मगाशी आपण घातलं आहे त्याच्यामुळे मीठ घालायची गरज नाही. आता इकडे मी झाकून ना याला चांगली 10 मिनिटासाठी बारीक गॅसवर झाकून ठेवलं होतं. तर बघू शकता किती मस्त आणि लालसर असा आपला कटसुद्धा या मिसळला सुटला आहे. आणि आता इकडे बघू शकता याची कन्सिस्टन्सी एकदम व्यवस्थित आहे, म्हणजे जास्त घट्ट किंवा जास्त पातळ नाही. जशी मिसळ असते ना तशी एकदम हा रस्सा आपला तयार झाला आहे. आणि मटकीसुद्धा आपली 10 मिनिटात व्यवस्थित अशी शिजली गेली. तर आता इकडे बघू शकता आपला हा झणझणीत असा मिसळ रस्सा तयार झाला आहे. आणि कटसुद्धा तुम्ही बघू शकता खूप छान भारी असा आपला कटसुद्धा तयार झाला. तर आता आपली ही मिसळ आता आपण प्लेटमध्ये वाढून घेऊया. तर इकडे मी एका प्लेटमध्ये मिसळ रस्सा आणि मस्त अशी आपली मटकी काढून घेतली. तर आपल्याला लागेल तेवढी आपल्याला याच्यावर फरसाण घालायचं आहे. आता इकडे मी मिक्स फरसाण आहे तो वापरला आहे. आता याच्यावर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला कोथिंबीर घालायचं आहे. आणि इकडे थोडंसं आपण वरून कट टाकणार आहे. तर इकडे बघू शकता तुम्ही एकदम अशी मस्त आपली तर्रीदार झणझणीत मिसळ तयार झाली. तर कशी वाटली तुम्हाला रेसिपी? आवडली असेल तर नक्की चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि याच पद्धतीने तुम्ही घरी मिसळ बनवून बघा आणि कशी झाली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला बाय बाय.